राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांची आज ईडीकडून चौकशी करण्यात येते. कोहिनूर सीटीएनएलमधील ILNFS समूहाच्या ऍक्टिव गुंतवणुकीशी संबंधित ही चौकशी करण्यात येते. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या निकाला दिवशीच जयंत पाटील यांना ईडीकडून नोटीस पाठवण्यात आली होती. ईडीनं चौकशीसाठी समन्स बजावल्यानं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून कार्यकर्त्यांकडून मुंबईतील राष्ट्रवादी कार्यालयाबाहेर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, तर अन्य कार्यकर्ते इस्लामपूर सांगली येथे ईडी आणि भाजप विरोधात तीव्र आंदोलन करणार आहेत. पंढरपूरवरून विठ्ठलाचं दर्शन घेऊन गावी परतत असलेल्या भाविकांच्या गाडीला भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये तिघांचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झालेत. जखमींना सध्या जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बुलडाणा जिल्ह्यातील काही भाविक हे पंढरपूरला दर्शनासाठी गेले होते. दर्शन करून परतत असताना शेगाव शहराच्या प्रवेशद्वाराजवळ लावण्यात आलेल्या पिलरला गाडी धडकल्यानं हा अपघात झाला. चालकाला झोप लागल्यानं गाडी पिलरवर आदळल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेतील मृत आणि जखमींची नावं अद्याप समोर आलेली नाहीत. आदित्य ठाकरे नागपूरच्या आज दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात बहुचर्चित अजनी वनसेव मुव्हमेंटच्या लोकांसोबत बैठक घेणार आहेत. सध्या अजनी वनवरून सरकार आणि पर्यावरणवादी समोरासमोर आहेत, त्यात आता आदित्य ठाकरे यांनी देखील उडी घेतली आहे. केंद्र सरकार अजनी भागात 550 एकरमध्ये अजनी इंटरमॉडेल स्टेशन प्रकल्प उभारत आहेत. यासाठी अजनी वनमध्ये असलेली झाडं तोडण्यात येत आहेत. केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार इथं 1500 झाडं आहेत, तर पर्यावरणवादी संपूर्ण प्रकल्पासाठी 50,000 झाडं तोडली जाणार असल्याचा आरोप करत आहेत. IFSC कंपनी संदर्भात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना ईडीनं नोटीस पाठवली होती. यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. राज्यभरात राष्ट्रवादीच्या वतीनं ईडीच्या निषेधार्थ आंदोलन सुरू आहेत. दरम्यान जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना शांतता पाळण्याचं आवाहन केलंय. मी ईडीच्या चौकशीला घाबरत नाही, तपास यंत्रणेला चौकशीमध्ये सहकार्य करू. मी कार्यकर्त्यांना आवाहन करतो की त्यांनी शांतता पाळावी. मी कोणतीही कागदपत्र घेऊन जात नाहीये, कोणत्याही दबावाला बळी पडणार नसल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय. जन्मदाता आईनंच आपल्या पोटच्या मुलींचा वेश्या व्यवसायासाठी सौदा केल्याची धक्कादायक घटना नागपूरमधून उघडकीस आली आहे. नागपूरमधील पंचशील नगर येथे ही घटना घडली. या प्रकरणी 5 पावली पोलिसांनी एकाला अटक केली असून आरोपी महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. टोनी विजय असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी या मुलींना वेश्या व्यवसायासाठी गोव्यात नेणार होता. यापूर्वीच या प्रकरणाची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. पोटच्या मुलींना वेश्या व्यवसायासाठी विकल्याची घटना समोर आल्यानं शहरात खळबळ उडाली आहे. भ्रष्टाचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेले NCBचे माजी संचालक समीर वानखेडे यांना मुंबई उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. वानखेडे यांच्यावर CBIनं गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. आज उच्च न्यायालयात या प्रकरणी सुनावणी पार पडली. या सुनावणीत उच्च न्यायालयानं प्रकरणाशी संबंधित पुरावे माध्यमांना उपलब्ध करून देऊ नये, अन्यथा CBI कारवाई करावी असं म्हणलंय. त्यामुळे वानखेडे यांना 8 जून पर्यंत अटकेपासून दिलासा मिळालाय. हिंगोली जिल्ह्यात एका दारुड्या मुलानं दारूसाठी पैसे न दिल्याच्या रागातून 54 वर्षीय आईवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. या प्रकरणी करमनुरी पोलिसांनी नराधम मुलाला अटक केली आहे. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील धानोरा गावात रविवारी रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला. आरोपीने वडिलांचे हातपाय बांधून त्यांच्या समोरच आईवर बलात्कार केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर बलात्काराचा गुन्हा दाखल केला असून त्याला बेड्या ठोकल्यात. केंद्र सरकारनं देशात दुसरी नोटबंदी जाहीर केली असून या 2000 नोटा चलनातून बाद करण्यात आल्यात. या नोटा बदलण्यासंदर्भात स्टेट बँक ऑफ इंडियानं नियमावली जाहीर केली आहे. ही नोट बदलण्यासाठी कोणताही अर्ज भरून घेतला जाणार नसून नोटा बदलून घेण्यासाठी ग्राहकांना ओळखपत्रही लागणार नसल्याचं बँकेनं म्हटलंय. 2000 नोट बदलून घेण्यासाठी बँका अर्ज भरून घेणार असल्याचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाल्यानंतर आज स्टेट बँकेनं नियमावली जाहीर केली. असा कोणताही अर्ज स्टेट बँक लिहून घेणार नसल्याचं बँकेनं स्पष्ट केलंय. एकावेळी 20,000 रुपयांची मर्यादा आहे.